नमस्कार, मी आता तुम्हाला पाखट मच्छीचं कालवण कसं करायचं ते दाखवते। या मच्छीला पाखट बोलतात। हे बघा, हे असे मच्छीवालीन बाई असे कापून देते। हे खूप मोठं असते, 20-25 किलोचं असते। त्याच्यामधून हे असे चीर काढून देतात। त्यासाठी साहित्य बघा, ही पाखट मच्छी घेतली, मीठ, घरगुती गरम मसाला, हळदी पावडर, कोली मसाला, तेल, कोथिंबीर, मिरच्या, लसूण, आलं आणि चिंच। चला आपण सुरुवात करूया। आता याचं वाटण करून घेऊया। आलं, मिरच्या, लसूण, चिंच, कोथिंबीर। थोडंसं पाणी टाकते। हे बघा, वाटून घेतलंय, वाटण टाकते। तेल, मसाला, कोली मसाला, हल्दी पावडर, चवीपुरतं मीठ, गरम मसाला, आता मिक्स करून घेऊया। मच्छी टाकते, गॅस पेटवलाय। आता आपलं गॅसवरती कालवण ठेवलंय। आता 5-6 मिनिटं उकळी काढून घेऊया। कालवण आपलं तयार आहे। आता गॅस बंद करते। पाखठाचं कालवण आपलं तयार आहे। तुम्ही हे कालवण भाकरीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता। खूप चांगलं लागते, चविष्ट लागते। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा।